व्हीस्कूल ॲपचा वापर करूनच आत्ता आपण निपुण भारत अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या अध्ययन स्तर निश्चिती व नोंदणी याची माहिती भरू शकता. व्हीस्कूल ॲप उघडल्यानंतर अध्ययन स्तर निश्चिती या बटणाचा आपण वापर करूया. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने मुख्य पान दिसू लागेल. आता पुढील नोंद करण्यासाठी आपण माहिती नोंदवा या बटणावर जाऊ. वर्ष निवडूया 2023. महिना मी या ठिकाणी निवडत आहे जानेवारी. या ठिकाणी महिना निवडताना आपण काळजीपूर्वक निवडायचा आहे. ज्या प्रकारच्या सूचना डाएट विभागाकडून किंवा जिल्हा प्रशासनाकडून आपणास देण्यात आलेल्या आहे आपण माहिती नोंदवताना तोच महिना निवडायचा आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातील शिक्षकांनी नगर मराठी वाचन, नगर गणित, नगर मराठी श्रुतलेखन फक्त याच विषयांमध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या शिक्षकांनी माहिती नोंदवायची आहे. त्या व्यतिरिक्त दिसणाऱ्या इतर विषयांमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील शिक्षकांनी माहिती नोंदवू नये. तर चला आता मी नगर मराठी वाचन या विषयाची माहिती भरतो. विषय निवडल्यानंतर माहिती भरूया या बटणावर आपण क्लिक केले की आपल्यासमोर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची यादी दिसू लागेल. इयत्ता पहिलीत 3 विद्यार्थी दिसत आहेत, दुसरी 2, तिसरी 3. अशा पद्धतीने आपण एकूण पटसंख्या पाहू शकतात. माहिती नोंदवा या बटणावर गेल्यानंतर आपला वरीलप्रमाणे दिसू लागेल की 2023 जानेवारी विषय नगर मराठी वाचन मराठी माध्यम इयत्ता पहिलीची आपण आता माहिती भरणार आहोत. तर चला पहिला विद्यार्थी आपण नोंदवला, दुसरा, तिसरा. या पद्धतीने विद्यार्थ्यांचे स्तर निवडल्यानंतर आपण सेव्ह करा या बटणावर क्लिक करणे गरजेचे आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, माहिती भरल्यानंतर सेव्ह केली नाही तर ती माहिती डिलीट होऊ शकते. सेव्ह केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता एकूण विद्यार्थी 3 व नोंद झालेले विद्यार्थी 3. त्यानंतर बंद करा. या बटणावर गेल्यानंतर आपण खाली बघू शकता आधी पिवळ्या रंगात दिसणारी पट्टी आता हिरव्या रंगाची झालेली आहे व तेथे माहिती भरली आहे अशा पद्धतीचे लिहून आले. तर आता दुसऱ्या इयत्तेची माहिती भरूया. अशा पद्धतीने मी केवळ काही मिनिटातच संपूर्ण शाळेची मराठी वाचन या विषयाची नोंद केलेली आहे. याच पद्धतीने आपण इतरही विषयांची नोंद करणार आहोत. सर्व विषयांची माहिती नोंदवल्यानंतर आपण विश्लेषण पहा या बटणावर जाऊया. महिना निवडूया जानेवारी. आपण नगर मराठी वाचन या विषयाची माहिती भरलेली होती. माध्यम निवडूया मराठी. पूर्ण शाळा. त्यानंतर विश्लेषण पहा या बटणावर क्लिक केल्यानंतर खाली अशा पद्धतीचे ग्राफ्स आपल्याला दिसू लागतील. या ग्राफच्या माध्यमातून आपल्या शाळेतील किती विद्यार्थी कुठल्या स्तरावरती आहेत हे आपणास समजू शकेल. हे ग्राफ आपण इयत्तानिहाय, विषयनिहाय, माध्यमनिहाय देखील पाहू शकतात.